आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं। सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी। मग वाट कसली बघताय, आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। देवगड तालुक्यातील वरेरी राणेवाडी ते दाभोळे वरची वाडी पर्यंतच्या रस्त्याची दुरावस्था झाली असून रस्त्यावर जागोजागी खड्ड्यांचं साम्राज्य पसरलं आहे। यामुळे नागरिकांमधून नाराजी व्यक्त केली जात आहे। याचा त्रास शाळकरी विद्यार्थी तसंच आबालवृद्धांना मोठ्या प्रमाणात होत असल्याचं दिसून येत आहे।